निसर्गाच्या प्रवाहाला दिशा देण्याच्या नादात व वाढते मानवी अतिक्रमण यामुळे निसर्गाचे चक्र बदलत असून याचा परिणाम दिवसेंदिवस मानवी जीवनावर पाहायला मिळत आहे. राजुरा शहरालगत असलेल्या रामपूर वस्तीलगत वन विभागाची मोठ्या प्रमाणात जमीन आहे. यामधूनच सिमेंट व कोळसा माल वाहतुकीसाठी रेल्वे लाईन आहे. पावसाळ्याच्या दिवसात याच रेल्वे लाईनच्या दोन्ही बाजूने लांब अंतरावरून जंगलातील व इतर ठिकाणचे पाणी रामपूर वस्तीकडे येऊन राजुरा गौरी राज्यमार्गावर व वस्तीत पावसाळ्याच्या दिवसात पाणी शिरून कृत्रिम पूरस्थिती निर्माण होत असल्यामुळे याचा प्रवाशांना व रामपूर येथील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून मानवनिर्मित पुराच्या संकटाला समोर जावं लागत आहे. बऱ्याचदा इथं पाणी ते येत आहे, ते रेल्वे लाईनच्या दोन्ही बाजूनी आणि जंगलातील पाणी येत असल्यामुळे ह्या रामपूर वस्तीत पूर्ण पाण्याचा महापूर होत होता. आणि हा राजुरा गौरी जो रोड आहे तो काही काळासाठी या ठिकाणी बंद झालेला आहे. हे आपण पाहत आहोत या रस्त्यावर डोंगरावर हे 3 ते 4 फूट पाणी साचलेलं आहे. यामुळे परिसरातील पूर्ण परिसर हा जलमय झालेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन या पाण्याची कायमची समस्या दूर करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.